शब्द प्रति मिनिट रेडी स्टार्ट सर्वसामान्य जनतेचे कल्याण ही एकमेव ध्येय समोर ठेवून राज्यातील आमचे सरकार काम करत आहे. या सरकारने आपल्या कार्यकाळात राज्यातील जनतेला केंद्रबिंदू मानून अनेक लोककल्याणकारी निर्णय घेतले. राज्यात कृषी, सार्वजनिक आरोग्य, शिक्षण, रोजगार, दळणवळण, सिंचन, माहिती तंत्रज्ञान, ग्रामविकास, ऊर्जा व सामाजिक न्याय या विषयांना प्राधान्यक्रम देत महाराष्ट्र गतिमान ठेवण्यासाठी विविध निर्णय घेतले आहेत. शासन आपल्या दारी या अभियानाच्या माध्यमातून सरकार खऱ्या अर्थाने लोकाभिमुख झाले आहे. नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान देऊन सरकारने बळीराजाला मदतीचा हात दिला आहे. महिलांना ST प्रवासात 50% सवलत दिली आहे. तर 75 वर्षे पूर्ण केलेल्या ज्येष्ठांना मोफत बस प्रवास सवलत दिली आहे. याचा कोट्यवधी महिला ज्येष्ठ नागरिकांनी लाभ घेतला आहे. प्यारा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मुंबईतील हिंदू मिलमध्ये साकारण्यात येणाऱ्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या स्मारकाचे काम प्रगतीपथावर आहे. नागपूरच्या दीक्षाभूमी विकासासाठी 200 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. केंद्राच्या किसान सन्मान योजनेत राज्य शासनाने आणखी 6,000 रुपयांची भर घालून आता 12,000 रुपये देणारी नमो शेतकरी महासन्मान योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्याची अंमलबजावणीसुद्धा केली आहे. महाराष्ट्र सिंचनयुक्त करण्यावर आमचा भर असून 65 प्रकल्पांना तब्बल 66,000 कोटींची सुधारित प्रशासकीय मान्यता दिली. त्यामुळे आता सिंचनाचे प्रकल्प मार्गी लागून 10,00,000 हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार आहे. यातून आपल्या विदर्भातील अनुशेष दूर होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. प्यारा, स्वयंसहायता गटातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचे मूल्यवर्धन करणे, गुणवत्तेत वाढ करणे, आधुनिक पॅकेजिंग व ब्रँडिंग करिता प्रोत्साहन देणे व उत्पादनांना हक्काची बाजारपेठ मिळवून देणे इत्यादी उपक्रम राबवून ग्रामीण महिलांचे सर्वार्थाने सक्षमीकरण करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत अशी ग्वाही देतो. स्टॉप.